नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्टड या स्प्रेबद्दल माहिती. तर या स्प्रेचे 3 पॉवरमध्ये येतात. एक 1000चे असते, एक 2000 आणि एक 5000. याचा वापर कशासाठी केला जातो? हे एक सेक्स टायमिंग वाढवण्यासाठी आहे. जे लवकर डिस्चार्ज होतात अशांसाठी हा स्प्रे कामाचा आहे. हा स्प्रे 10 सेंटीमीटर लांब धरून पूर्ण लिंगावरती मारायचा आहे. या हे मारल्याच्या नंतर एक आपला 15 ते 20 मिनिट टायमिंग वाढते आणि लवकर जे डिस्चार्ज होतात त्यांच्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचा रिझल्टही छान आहे. बघू शकतात आपण आपल्यासमोर 2 स्प्रे आहेत, एक 5000 आणि एक 2000 पॉवरचा. तर या 5000च्या स्प्रेमध्ये जे आहे त्याच्यामध्ये कंटेंट आहे बघा, लिडोकेन आहे आणि ते 10% मध्ये आहे. हां, आणि याची किंमत बघू शकता तुम्ही, ₹180 आहे. हे डॉक्टरनी प्रिस्क्राईब केल्याशिवाय भेटणार नाही आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये हे आहे, बघू शकता तुम्ही, डू नॉट यूज मोर दॅन 5 स्प्रेस ऑफ 1 सेकंड ड्युरेशन विच टाईम. म्हणजे एका सेकंदामध्ये 5पेक्षा जास्त वेळा स्प्रे करू नका असं सांगते ते. तर मित्रांनो, याच्यामध्ये स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे, हे वेगवेगळे येतात आणि याचं वजन आहे बघा 20 ग्रॅमचा हा स्प्रे आहे. रिझल्ट एकदम छान आहे. हे बघू शकतात, त्याच्यातलाच हा दुसरा स्प्रे आहे 2000 पॉवरचा. हे पण सेम आहे, युनिव्हर्सल कंपनीचा आहे. कंटेंट सेम आहे, ह्याच्यामध्ये पण लिडोकेन आहे. 10% मध्येच आहे हा पण. याची किंमत बघू शकता तुम्ही, ₹171 आहे आणि चांगल्या कंपनीचा आहे. रिझल्ट एक नंबर आहे. ज्यांना लवकर डिस्चार्ज होतात अशांसाठी हे स्प्रे कामाला येतात.